नमस्कार. प्रणालीज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. माझी आजची रेसिपी आहे श्रावण स्पेशल अळूचं फतफतं आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेलं मालवणी स्टाईल. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तिथे असलेल्या बेल आयकॉनवर पण क्लिक करायचं आहे. त्यामुळे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर पाहायला मिळते. चला तर मग सुरुवात करूया. मी इथे अळूची पानं घेतलेली आहेत. 7 ते 8 पानं आहेत. स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आणि हे देठ घेतलेले आहेत, ते पण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. देठ कापून घेतलेले आहेत. आता आपण सुरुवातीचं आणि शेवटचं टोक कापून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याची साल काढून घ्यायची अशी, म्हणजे देठ सोलून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला सगळे देठ सोलून घ्यायचे आहेत. आता हे देठ मी सोलून घेतलेले आहेत. आता आपण हे एकदम बारीक कट करायचे आहे. बारीक कापून घ्यायचे. आता बाकीचे सर्व देठ मी असेच कापून घेणार आहे. आता पानं हा देठ कापून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी सगळी पानं कापून घेते. आता एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे. अर्धा नारळ खोबरं घेतलेलं आहे आणि पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे मी. इथे आलं घेतलेलं आहे. 1 इंच आल्याचे तुकडे आणि 10-12 लसूण पाकळ्या आहेत. थोडीशी कोथिंबीर आहे. आपल्याला हे सर्व कमी तेलावर भाजून घ्यायचं आहे. सर्वात प्रथम आपण आलं आणि लसूण भाजून घेऊया. लसूण आलं भाजून झालेलं आहे. कांदा भाजून घेऊया. एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे वाटण्यासाठी. कांदा भाजून झालेला आहे. आता मी तो काढून घेते. चार ते 5 मिरी टाकायची आहे. 4 ते 5 लवंग टाकायचे आहेत. दालचिनीचे 2 तुकडे मी टाकते बारीक करून.
खडा मसाला भाजून झालेला आहे, मस्तपैकी वास सुटलेला आहे. आता मी तो काढून घेते. मी कोथिंबीर थोडीशी तव्यावर फिरवून घेते जरा. थोड्या प्रमाणात भाजून घ्यायची अशी. त्यानंतर ओलं खोबरं, सुकं खोबरं आणि ओलं खोबरं त्याचं प्रमाण तुम्ही कसं पण ठेवू शकता. सारख्या प्रमाणात दोन्ही घेऊ शकता, अर्ध्या प्रमाणात घेऊ शकता. खोबरं भाजून झालेलं आहे, लगेच भाजून होतं ते. सर्वात शेवटी सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. गॅस बंद केला तरी चालेल, ते लगेच भाजलं जातं. खोबरं भाजून झालेलं आहे, मस्तपैकी खमंग वास सुटलेला आहे. मी आता गॅस बंद करते. थंड झाल्यानंतर हे आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे. 2 चमचे गरम मसाला यात मी टाकलेला आहे आणि आता थोडं पाणी घालून वाटून घेऊया. वाटण तयार झालेलं आहे. छोटी वाटी मी चणा डाळ घेतली आहे आणि ते एक छोटी वाटी शेंगदाणे घेतले. हे 2-3 तास पाण्यात भिजत घातलेले. आता ते आपण शिजवून घेऊया. थोड्या प्रमाणात आपल्याला ते शिजवायचे आहेत. इथे मी एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. आता आपण त्यात ही ठेचलेली लसूण घालायची आहे. एक छोटा चमचा राई, लसूण छान खरपूस भाजून घ्यायची आहे, लालसर होईपर्यंत. आता आपण यात कांदा घालू. एक मोठा कांदा मी कापून घेतलेला आहे. कांदा पण छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. शेंगदाणे आणि डाळ शिजलेली आहे. थोडंसं मी त्यात मीठ घालते. थोडं मीठ घालायचं आहे. कांदा छान लालसर असा व्हायला सुरुवात झालेली आहे. तोपर्यंत आपण त्यात एक हिरवी मिरची टाकायची आहे कापून. 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, 2 चमचे मालवणी गरम मसाला, पाव चमचा हळद, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण आता त्यात हे मी कापून घेतलेला अळू टाकायचं आहे. अळूच्या पानांना खाज असते, त्यामुळे आपण अळू कापायच्या आधी हाताला थोडं कोकम किंवा चिंच लावून घ्यायची आणि
शिजवताना ते चिंचेचा कोळ पण टाकायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी थोडीशी चिंच घेऊन पाण्यात भिजत ठेवलेली आणि हा चिंचेचा कोळ तयार केलेला आहे. छोटा पेला पाणी घेतलं आणि त्यात तो चिंचेचा कोळ अर्धा एक तास भिजत ठेवलेला. आता आपण ते पाणी थोडं पाणी आता ओतायचं आहे. झाकण ठेवून 7-8 मिनिट शिजवून घेऊया. इकडे शेंगदाणे शिजलेले आहेत, ते पण आपल्याला नंतर घालायचे आहेत. अगदी 5 मिनिटातच अळू शिजलेलं आहे बघा, चांगलं स्मॅश. देठ पण शिजलेले आहे. खाताना कसं थोडं दाताखाली आलं पाहिजे. अळू एकदम नरम झालं तर मग ते वेगळे लागतं. आता आपण यात हे शेंगदाणे आणि डाळ घालणार आहोत. थोडासा गूळ टाकायचा आहे. आता हे राहिलेलं चिंचेचं पाणी टाकायचं आहे, गाळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ओतते मी. आता मी यात वाटण घालणार आहे. 2 ते 3 चमचेच वाटण मी घालणार आहे यात. पाणी ओतायचं आहे. एकूण अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे. आता चांगलं उकळी येईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. मस्त छान अशी उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि सर्व करते. मस्तपैकी आंबट, तिखट आणि गोड असं अळूचं फतफतं तयार आहे. एक सांगायचं राहिलं, यात तुम्ही मक्याचे दाणे पण घालू शकता. अळूचं फतफतं एवढं छान झालं आहे ना, खरंच मस्त गोड, आंबट, तिखट. नक्की करून पाहायचं आहे आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याबरोबरच बेल आयकॉनला पण क्लिक करा. त्यामुळे मी जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळतील. मग पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.